आज आपण बनवणार आहोत कढी पकोडा। सर्वात पहिले मी पावसामुळे फक्त भजेच दाखवणार होते, पण त्यासोबत मला वाटलं की कढी पण दाखवावी। जसं गरम गरम ही कढी पिली तर खूप घसा पण मोकळा होतो आणि छान लागते। त्यामुळे रेसिपी चालू करण्याच्या पहिले आधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर पटकन सबस्क्राइब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा, याने तुम्ही माझी नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहाल। तर आपण आता भजे आणि कढीसाठी हेच लागणार आहे। फक्त हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट ही भज्याला वापरायची आहे आणि त्यामध्येच ही पेस्ट साईडला काढून त्यामध्ये थोडेसे मिरे टाकून 5 ते 6 मिरे टाकून हे फिरवून हे कढीसाठी वापरायची आहे। तर 2 पेस्ट अशा वेगवेगळ्या तयार करून घेतल्या। भज्यासाठी कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, पीठ घेतलं इथं 1 ते 1 वाटी समजा। त्यामध्ये थोडासा ओवा घालायचा। ओवा घातल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं थोडंसं। ओवा आणि जिरं घालून झाल्यानंतर त्यात कांदा घालायचा आहे, आपण बारीक लंबा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि जी पेस्ट आपण बनवली होती अद्रक लसूण मिरची, फक्त अद्रक लसूण मिरचीची पेस्ट याच्यात टाकायची आहे। मिऱ्याची पेस्ट आपल्याला मिरे वाटलेली कढीमध्ये घालणार आहोत आपण आणि कोथिंबीर घालून यामध्ये थोडं मीठ टाकायचं चवीनुसार। मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची। हळद घालून घेतल्यानंतर पाणी घालून याला नीट मिक्स करून घ्यायचं। गाठी याच्या तयार नाही होऊ द्यायच्या। दाखवते मी कशी कन्सिस्टन्सी तुम्हाला करून घ्यायची आहे। तर हे जास्त पाण्याने घालायचं आणि कमी पण नाही घालायचे, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवून तुम्हाला भज्याचं पीठ भिजवून साईडला ठेवून द्यायचं आहे। तर जे आपण मिरे आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट वाटली होती त्याच मिक्सरमध्ये आपण आता दही घालून घ्यायचं आहे कढी बनवण्यासाठी। भज्याचं पीठ आपण बाजूला ठेवून दिलेलं आहे। कढी बनवण्यासाठी आता आपण इथे एक कप दही घेतलेलं आहे। त्यामध्ये थोडंसं बेसन घालायचं, अर्धा ते पाऊण चमचा। बेसन जास्त झाले तरी हरकत नाही आहे। दही आंबट असेल तुमचं तर कढी तेवढी आपल्याला कमी जास्त पातळ घट्ट करता येते। तर हे फिरवून झालेलं आहे मिक्सरमधून। कढईमध्ये तेल घालायचं। कढी आपण पहिले बनवून घेणार आहोत। तेल घातल्यानंतर मोहरी घालायची आहे, जिरं घातलं आहे, हळद घातली आणि जी अद्रक लसूण मिरची आणि मिरे याची पेस्ट फ्राय करून घ्यायची नीट। 2 मिनटं फ्राय झाल्यानंतर थोडीशी हळद अजून घालणार आहे मी आणि फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण दही फिरवून घेतलेलं आहे बेसन घालून ते टाकून कंटिन्युअस कढीला हलवायचं आहे तुम्हाला आणि मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार। जर कंटिन्युअस तुम्ही हलवलं नाही तर तुमची कढी ही फुटू शकते, फुटल्यासारखी दिसू शकते। तर कढी आपली उकळती तिकडं तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवले भजे काढण्यासाठी। कढी पकोडा आहे म्हणजे पटकन ते असं हीच प्रोसेस केली तर पटापट होऊन जातं। तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं। तर त्यामध्ये आता जे भज्याचं पीठ आपण भिजवलेलं आहे ते भजे आपण पहिले काढून घेणार आहोत। फक्त पहिले जे आपण काढणार आहोत बॅच ती थोडी मोठ्या साईजचे काढायचे पकोडे, म्हणजे भजे त्या कढीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला। तर कढी तर आपली एका बाजूला उकळतीच आहे आणि असे मोठे मोठे भजे आपले नीट ब्राऊन होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे। तर भजे आपले गोल्डन ब्राऊन तळून झालेले आहे आणि कढी तर उकळतीच एका साईडला। उकळत्या कढीतच हे भजे टाकून द्यायचे, पूर्ण टाकायचे नाही आहे, थोडे 5-6 भजे टाकायचे आणि नंतरचे भजे तुम्हाला हवे त्या साईजचे तुम्ही काढून साईडला खाण्यासाठी कढीसोबत ठेवायचे। तर कढी पण आपली उकळून झाली, भजे पण आपले बनलेले आहे। 5 मिनटे उकळू द्यायची कढीला नंतर आणि गॅस नंतर बंद करून टाकायचा। हे फोकसमुळे कलर कढीचा वेगळा दिसतोय, जो फोटो काढला आहे तो खरा कलर कढीला आलेला आहे। तर हे भजे भिजल्यानं याच्यात सोक करून घेतात ती कढी, त्यानंतर ते खूप छान लागतात। तर कढी आपली पूर्णपणे बनवून झाली। छोट्या फोडणीच्या कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यात मी घालणार आहे आता मेथीचे दाणे थोडेसे आणि याला ब्राऊन होऊ द्यायचं 2 मिनटं आणि लगेच कढीमध्ये हे मेथीचे दाण्याची फोडणी ओतून द्यायची आणि झाकण ठेवून 5 मिनटं तसंच ठेवायचं। 5 मिनटं झाल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे मेथीचे दाणे आणि कढी कमीत कमी तुम्ही 15-20 मिनटं खाण्याच्या पहिले तरी अर्धा तास तरी तुमची कढी बनवून तयार पाहिजे। त्यामध्ये हे मेथीच्या दाण्यांचा जो फ्लेवर उतरतो ना तो नंतर खूप छान लागतो। आणि पावसाचे दिवस आहे, मुलांना सर्दी झाली किंवा काही मोठ्यांना पण असं काही झालं असेल तर ही कढीमध्ये मिरे वाटलेले आणि अर्थातच मेथी पण आहे, त्यामुळे ही गरम गरम पिली तर ही कढी घसा पण आपला मोकळा होतो। तर
कढी आणि भजी आपले बनवून तयार आहे. हे तुम्ही खाऊ शकता चपातीसोबत आणि स्पेशली कढी भात हा खूप छान लागतो. तर आपली रेसिपी बनवून तयार आहे पूर्ण. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. पटकन पावसाचे दिवस आहे आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर आपण भेटू एक नवीन पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत ही कढी तुम्ही लगेच बनवा. पावसात भिजून आल्यावर नक्की ही कढी पिऊन बघा.